नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे। फक्त हा साधा सोपा घरगुती नॅचरल उपाय करा व गळ्याची खरखर, छातीत जमा झालेला कफ, सर्दी व खोकला यापासून अगदी सहजतेने घरच्या घरी लगेच सुटका करा। आज मी आपल्यासाठी भयंकर सर्दी, खोकला व गळ्याची खरखर या सर्व त्रासापासून अगदी सहजतेने घरच्या घरी सुटका करून देणारा असा खूपच सुंदर आणि घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे। हा उपाय केल्याने अगदी सहजतेने या सर्व त्रासांपासून सुटका होणार आहे आणि हा उपाय अगदी नॅचरल असून याचा कुठलाही साइड इफेक्ट न होता आपल्याला यापासून भरभरून फायदाच होणार आहे। आपण ऐकलेच असेल, सुंठे वाचून खोकला गेला। पूर्वीपासूनच खोकला, सर्दी हे त्रास जर असतील तर या त्रासांकरता सुंठेचा वापर करण्यात येतो। परंतु सुंठचा वापर करताना त्याचे प्रमाण किती असायला हवे, त्यामध्ये कुठले पदार्थ टाकायला हवे हे आपल्याला माहित नसते, म्हणून आपण चुकीच्या पद्धतीनेच हे केले तर आपल्याला याचा फायदा होत नाही। म्हणूनच मित्रमैत्रिणींनो, असे देखील होऊ नये व तुमची सर्दी, खोकला व गळ्याची खरखर यापासून अगदी सहजतेने सुटका व्हावी यासाठी हा उपाय मी आपल्यासाठी घेऊन आले आहे। आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे आणि अशाच प्रकारच्या छोट्या छोट्या घरगुती नॅचरल उपायांनी आपल्या आरोग्याबरोबरच सौंदर्य देखील टिकून राहण्यास मदत होणार। यासाठी 2 ग्लास भरून पाणी घ्यायचे आहे। लहान मुलांना जर हा उपाय करायचा असेल तर फक्त 1 ग्लास भरून घ्या आणि येथे मी 2 दालचिनीचे छोटेसे तुकडे घेतले आहे, हे देखील यामध्ये टाकून द्यायचे आहे। थोडेसे बारीक करायचे आहे आणि यामध्ये टाकून द्या। लहान मुलांना जर घ्यायचे असेल तर 1च तुकडा घ्या। येथे मी 2 तुकड्यांचा वापर केला आहे आणि येथे मी सुंठ घेतली आहे। सुंठची प्रथम पावडर करून घ्यायची आहे। छोटा चमचा भरून सुंठ पावडर आणि येथे मी 2 काळी मिऱ्या घेतल्या आहे। काळी मिरीची देखील पावडर करून घ्यायची आहे आणि यासाठी 2च काळी मिरीचा वापर करायचा आहे, कारण काळी मिरी ही जास्त गरम असते आणि लहान मुलांना देताना फक्त 1च काळी मिरी या ठिकाणी वापरायची आहे। दोनही काळी मिऱ्या मी थोड्याशा बारीक करून घेतल्या आहे, कुटून यामध्ये टाकले आहे। हे 2 ग्लास पाणी जोपर्यंत 1 ग्लास होत नाही तोपर्यंत छान उकळू द्यायचे आहे। यामुळे सर्दी, खोकला, गळ्याची खरखर या त्रासापासून अगदी सहजतेने घरच्या घरी सुटका होते। हे बघा, आपला काढा छान तयार झाला आहे। हे गाळून घ्यायचे आहे। हे बघा, आपण जे 2 ग्लास मिश्रण घेतले होते, 2 ग्लासचे बरोबर 1 ग्लास भरून पेय आपल्याला तयार होऊन मिळाले आहे। हा तयार झालेला काढा ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी दिवसभरातून कधीही 1 वेळेस हा काढा पिऊन घेतला तरी देखील लगेचच फायदा होतो। आणि जर तुम्हाला हा काढा असा पिला जात नसेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचा भरून मध टाकून देखील याचा वापर करू शकतात। यामुळे सर्दी, खोकला व गळ्याची खरखर अगदी सहजतेने निघून जाण्यास मदत होणार आहे। आणि जर तुम्हाला जास्त त्रास होत असेल तर सकाळी व संध्याकाळी असे 2 वेळेस हा उपाय करा। 3 दिवस जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या या सर्व समस्या अगदी सहजतेने निघून जातील। आणि हे पिताना कोमट असतानाच प्यायचे आहे। सकाळी तयार करून घेतलेले पेय संध्याकाळी तुम्ही पिऊ शकतात, परंतु दुसऱ्या दिवशी हवे असेल तर नवीन पेयाचा वापर करायचा आहे। आणि हा उपाय चालू असताना जर तुम्ही 3 दिवस करत असाल तर 3ही दिवस जे पाणी पितात ते कोमट करूनच प्यायचे आहे, म्हणजे तुम्हाला याचा पुरेपूर 100% फायदा झाल्याशिवाय राहणार नाही। आणि हे पेय पिताना गरम असतानाच घोट घोट करून प्यायचे आहे, म्हणजे यामुळे गळ्याला शेक मिळतो व गळ्याला शेक मिळाल्यामुळे गळ्याची खरखर जी आहे ती पूर्णपणे निघून जाते व छाती देखील मोकळी होते, कफ देखील निघून जातात। व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल। चला तर मग एक लाईक देखील करा व शेअर देखील करा व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या जीवन संजीवनी ऑफिशियल युट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। धन्यवाद।